निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। मी मंजुषा लिमये, विवेकानंद केंद्र प्रकाशन विभाग यांच्यातर्फे आज आपण आर्यांचे आक्रमण अगाचे घडलेची नाही हे पुस्तक प्रकाशित झालं। त्याच्या लेखिका माननीय सुहासिनीताई देशपांडे यांना आलेले अनुभव त्या पुस्तकाच्या निमित्ताने आणि त्या पुस्तकात नक्की काय आहे हे आपल्याला उलगडून दाखवण्यासाठी त्या आज आपल्या इथे आलेल्या आहेत। तर प्रथम मी त्यांचं स्वागत करते। आर्याचे आक्रमण अगाजी घडलेची नाही हे पुस्तक आज आपण चर्चेला घेणार आहोत। म्हणतो ते वाङ्मयीन म्हणजे पुरावे झाले, हे कुणीतरी लिहिलेले निर्माण केलेले वाङ्मयीन। पण मग ह्या पुराव्यांखेरीज असे आणखीन काही पुरावे आहेत का? आहेत तर इतर पण पुरावे याच्यामध्ये आहेत। उदाहरणार्थ आर्किओलॉजिकल एव्हिडन्सेस ते म्हणजे तर आरसाच आहे, कारण तुम्ही उत्खननामध्ये मिळालेल्या वस्तू या पूर्णपणे बोलक्या असतात। तर वैदिक संस्कृती आणि आपली संस्कृती आत्ताची संस्कृती ही काही वेगळी नाहीये, फार प्राचीन। असे हडप्पा आणि सरस्वती नदीच्या काठी जे उत्खनन झाले तिथे असे पुरावे सापडलेले आहेत की यज्ञ संस्कृती सापडते आपल्याला। योगासनात बसलेला तो जो पशुपतीचा पुतळा किंवा मूर्ती आहे छोटीशी सापडलेली, तर तो म्हणजे योग शास्त्र हे तेव्हापासूनच आहे। हा, किंवा दिवाल पणती ही संस्कृती आपली आहे, आजही आहे। ते असे पुरावे सापडतात। किंवा घोडे हे आर्यांनी आणले आक्रमण करताना, असं तसं नाहीये। आता सगळीकडे आपल्याला असे घोड्यांचे अवशेष सापडलेले ते सांगतायत की हडप्पा संस्कृतीमध्ये सुद्धा किंवा त्याच्या हे त्या लोकांना सुद्धा घोडे माहिती होते। तर पुरातत्व खगोलशास्त्रीय पुरावे आहेत, गणितशास्त्राचे पुरावे आहेत, किंवा आता उदाहरणार्थ खगोलशास्त्राचं म्हणायचं म्हटलं तर पविवर्तकांनी त्याच्यावरती खूप संशोधन केलेलं होतं आणि त्याच्या साहाय्यानं रामायणाचा काळ त्यांनी शोधून काढला, रामायण महाभारत। आणि सध्या निलेश नीलकंठ ओक म्हणून आहे, त्यांनी त्याच पद्धतीने म्हणजे त्यांनी की आर्य थिअरी हे करायची, काय म्हणायचं तिला छेद द्यायचा किंवा ती डिस्प्रूव्ह करायची, पण त्यांनी रामायण महाभारताचा काळ शोधून काढलेला आहे खगोलशास्त्रीय पुराव्याच्या सहाय्यानं आणि गणितशास्त्राच्या सहाय्यानं। तसे आणखीनही पुरावे आहेत। त्यातला एक महत्वाचा म्हणजे जनुकशास्त्र किंवा DNA। तर डॉक्टर वसंतराव शिंदे डेक्कन कॉलेजचे, त्यांनी अगदी अलीकडच्या काळामध्ये राखीगडी हरियाणामध्ये त्या ठिकाणी जे उत्खनन झालं आणि त्या ठिकाणी जे काय म्हणायचं सांगाडे सापडले काढून त्यांनी सिद्ध केलेले आहे की आर्य नावाचा असा काही वंश नव्हता। संबंध भारतामध्ये इथून तिथे सगळ्यांचा DNA एक आहे। म्हणजे आर्यांचं आक्रमण या काय गृहीतकाला पाश्चात्य
म्हणूया त्यांनी पूर्णपणे मोठमाती दिलेली आहे. अशी विविध शास्त्र आणि आहेत. मला वाटतं श्रीकांत तलगेरी यांनी हो. पण काही त्यावर बरोबर. प्रकाश टाकलाय का? भाषाशास्त्र एक महत्वाचं आहे हं. की भाषाशास्त्राच्या सहाय्यानं सुद्धा तुम्ही हे दाखवू शकता. तर अगदी अलीकडच्या काळामध्ये श्रीकांत तलगेरी म्हणून जे आहेत त्यांनी भारतातल्या विविध भाषांचा तर अभ्यास केला पण जगातल्या विविध भाषांचा अभ्यास केलेला आहे. आणि त्यांच्या सहाय्यानं त्यांनी इन्व्हेजन थिअरी म्हणजे AIT जी पाश्चात्यांनी मांडली त्याच्या ऐवजी त्यांनी त्याचं खंडन करून त्यांनी OIT म्हणजे आउट ऑफ इंडिया हो. म्हणजे भारतातनं आर्य बाहेर गेलेले आहेत हां. आणि त्यांनी चॅलेंज दिलेले की माझं डिस्प्रूव्ह करून दाखवा तुम्ही. हां. आणि म्हणजे माझं हे कोणीही डिस्प्रूव्ह करू शकणार नाही असं ते छातीठोकपणे म्हणतात. अशा तऱ्हेनं आर्य थिअरी जी आहे किंवा आर्य सिद्धांत जो आहे अरे इथलेच आहेत. इथे उलट इथून ते बाहेर गेलेले आहेत. हा म्हणजे उलट बाजू आहे ती कृण्वंतो विश्वम आर्यम ही आर्यांची घोषणा होती. हो. तर ती घोषणा घेत ते सगळं जग सुसंस्कृत करण्यासाठी बाहेर गेलेले आहेत. पण मग असं असताना भाषा पाश्चात्यांनी मग आर्य आक्रमण झालं हा सिद्धांत कसा काय मांडला? हा तर भाषाशास्त्राच्या सहाय्याने कसं त्यांनी ते केलं हा, सांगते हा. मी तुम्हाला. 16व्या शतकाच्या अखेरीस हं. भारतामध्ये म्हणजे गोव्यामध्ये इटलीचा फिलिपोस सासेट्टी असं त्याचं नाव आहे. हं. आणि त्यानं सुद्धा युरोपातल्या अनेक भाषांचा अभ्यास केला होता ग्रीक लॅटिन वगैरे. तसंच त्यांनी भारतामध्ये काही 4-1 वर्ष तो राहिला त्या काळामध्ये त्याने संस्कृतचा अभ्यास केला. आणि त्याला खूप आश्चर्य त्यांनी 2 ह्याच्यामध्ये साधर्म्य जे आहे ते त्यांनी हुडकून काढलं आणि त्यावरनं त्यांनी पत्र आपल्या मित्रांना लिहिलेले आहेत. तर काही उदाहरणं सांगते जी सगळ्यांना माहिती. मातृ, मदर, मादर, मुटर, त्याच्यानंतर पितृ, पिता, पिटर, फेदर, पेदर, फादर, फाटर किंवा भ्राता, ब्रदर, ब्रेदर, बिरादर असे काही साम्य आपल्याला साधारण की सर्प, सर्पे, सरपंट, स्नेक अशा तऱ्हेचे काही असे समान शब्द त्यांनी शोधून काढले. जवळजवळ पुढच्या काळामध्ये जेम्स प्रिन्सेप यांनी जे काही संशोधन केलं ते 400 शब्द त्यांनी असे शोधून काढलेले आहेत. हा त्याची एक छोटीशी त्यांनी कोशच तयार केली दाखवणार विविध ह्याच्यातनं. तर असा कोशच तयार केला. आणि मग त्याच्यावरून त्यांनी काय गंमत कशी केली सांगते तुम्हाला मी. की याचा अर्थ असा की संस्कृत भाषा संस्कृतोद्भव भाषा उत्तर भारतातल्या आणि प्राचीन युरोपियन म्हणजे ग्रीक लॅटिन वगैरे भाषा या सगळ्या भाषांना त्यांनी काय केलं एक गटात टाकून दिलं. त्याला त्यांनी नाव दिलं इंडो युरोपियन लँग्वेज ग्रुप किंवा मग आता भारतीय भाषा म्हणल्यानंतर ह्या सगळ्या बहिणी झाल्या. आपण काय म्हणत होतो की संस्कृत ही सगळ्यांची जननी आहे. पण यांनी सांगितलं हे संस्कृत जननी मान्य करणं म्हणजे गुलामांचं श्रेष्ठत्व मान्य करणं आहे. ते कसं करतील. काय केलं की ह्या सगळ्या भाषा ह्या भगिनी आहेत थोडक्यात आणि यांची आता आई शोधली पाहिजे. मग आई शोधायची तर त्यांनी काय केलं की एक आई समान होती तिला त्यांनी नाव दिलं प्रोटो इंडो युरोपियन लँग्वेज PI. मग ही PI जननी जी आहे आई जी आहे या सगळ्यांची ती कुठेतरी तिचं ओरिजिन कुठेतरी असलं पाहिजे. मग तिचं ओरिजिन भारतात नाही दाखवायचं. कारण पुन्हा हेच की गुलामांना जर कळलं की आमचे श्रेष्ठ इतके पूर्वज गुलाम कसे राहतील. म्हणून मग त्यांनी काय केलं की याचं भारत सोडून सगळीकडे त्यांनी उगमस्थान मग ते युरोपात शोधलं. मध्य युरोपात झालं, पूर्व युरोपात झालं. जर्मन लोकांना तर त्यावेळेला असं वाटलं की आपणच ते नाझी म्हणजे हिटलरनी जो यांचा नरसंहार केलेला आहे ज्यूंचा दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये तो या ह्याच्यातनं केलाय की आम्ही आर्य आहोत. म्हणजे कुठं कुठं त्या आर्यांचं स्थान त्यांनी भारत सोडून इराण वगैरे मध्ये इराण त्यांनी असं म्हटलं की ते कुठेतरी राहत होते. मग तिथून ते एका कॉमन ठिकाणाहून ते
टोळ्या टोळ्यांनी निघाले. हम्म. मग एक शाखा त्यांची इराणमध्ये येऊन राहिली आणि दुसरी भारतात येऊन राहिली. हम्म. याचं कारण असं आहे की जो जुना ग्रंथ आहे तो ऋग्वेदात, त्याच्यामध्ये आणि ऋग्वेदामध्ये खूप साधर्म्य आहे. हम्म. आणि इराण आपला शेजारचाच देश, खरं तर तो हो, आर्यन तेच देशच आहे. म्हणूनच म्हणजे ते लोक सुद्धा आर्यच आहेत खरं तर, हा. त्या अर्थाने. म्हणजे असं त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी हे राहत भारतात नाही तिथे आक्रमणच झालेलं आहे हे त्यांना थोडक्यामध्ये आपल्यावर बिंबवायचं होतं आणि बिंबवायचं ते काम त्यांनी केलं. केलं. पण मग हे सगळं जेव्हा ते करत होते किंवा असं सगळं निर्माण होत होती परिस्थिती तेव्हा त्याचा विरोध नाही का हो कोणी केला? अनेकांनी त्याचा, भारतीय लोकांनी विरोध केलेला आहे, पाश्चात्य लोकांनी सुद्धा विरोध केलेला आहे. भारतामध्ये विरोध करणाऱ्यांमध्ये एक महत्वाचं नाव आहे, ते म्हणजे स्वामी दयानंद सरस्वती. यांनी आर्य समाज वेदांकडे वळा म्हणून आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्यांनी म्हटलं की वेदांमध्ये कुठेही असा उल्लेख नाहीये, उलट आर्यावर्त हा म्हणजे भारताचाच भाग ते आहे, मूळ मूळ आहे. मूळ हे स्थान आहे त्यांचं. त्यामुळे ही अगदी दादांत चुकीची गोष्ट आहे हे स्वामी दयानंदांनी सांगितलं. त्यांनी असे अनेक डिबेट्स पण केलेले आहेत. ख्रिश्चन मिशनरी आमच्या बरोबर डिबेट्स केलेले आहेत. आणखीन एक गोष्ट जी आहे ते म्हणजे स्वामी विवेकानंद आहेत. त्यांना तर या ख्रिश्चन मिशनरी गेलेल्या असताना अगदी वाईट अनुभव आलेला आहे. तेव्हा विवेकानंदांनी म्हटलेलं आहे की हे सांगतायत आम्हाला की आर्य गोरे, उंच, दिप्पाड, सरळ नाकाचे, निळ्या निळ्या डोळ्या, केसाचे सोनेरी. त्यामुळे हा जो लेखक, त्यांनी जर संशोधक, तो जर काळ्या डोळ्याचा असता तर त्यांनी लिहिलं असतं की आर्य हे काळ्या, त्याला सगळे आर्य हे काळ्या डोळ्याचे दिसले असते. आणि तसेच आणखीन एक आहेत म्हणजे श्री अरविंद आहेत. अरविंदांनी तर म्हणजे पॉंडिचेरीचे महायोगी श्री अरविंद, त्यांनी ते इतकं सखोलपणे वेदांचा अभ्यास करून वेद रहस्य नावाचा ग्रंथ लिहिलाय, सिक्रेट ऑफ द इन द वेदास म्हणून, सिक्रेट इन द वेदास. आणि ती सिक्रेट्स त्यांनी उलगडून तुमच्या हातात ती त्याची गुरुकिल्ली दिलेली आहे की वेदांचा अर्थ कसा लावायचा. आणखीन एक महत्वाचं नाव मी सांगते की त्यांच्या अनुयायांनी जरूर ऐकावं, बाबासाहेब आंबेडकर. भारतीय घटनेचे शिल्पकार म्हणून आपल्याला ते माहिती आहे, पण आंबेडकरांनी सुद्धा, बाबासाहेबांनी सुद्धा हे सांगितलेलं होतं की आर्य हे बाहेरनं आलेले नाहीत. आणि त्यासाठी त्यांनी वेदांचा, हे मला त्यांच्या अनुयायांना, आपण सगळेच अनुयायी आहोत त्यांचे, पण विशेष करून जे त्यांचा अभिमान हे करतात तेव्हा त्यांनी हाही भाग लक्षात घ्यावा की वेदांचा अभ्यास करून त्यांनी हे मत मांडलेलं आहे. खरोखर म्हणजे ह्या आत्ताची आपली जी चर्चा किंवा आत्ताच्या आपल्या गप्पा चालल्या आहेत त्याच्यावरनं नक्कीच हे पुस्तक वाचायलाच पाहिजे असं म्हणजे सगळ्यांना वाटेल असं. कारण अतिशय म्हणजे आपल्याला माहित नसलेल्या किंवा आपल्यावर चुकीचा पगडा जो झालेला आहे तो दूर करायला यातनं मदत होईल. आणि याच्यासाठी तुम्हाला पुरस्कार मिळालेला आहे म्हणजे लेखन खरोखरच यातलं खूप चांगलं आहे. मी स्वतः, मलाही आता कळतंय, तर सगळ्यांनी जरूर हे पुस्तक वाचा. पण जाता जाता आता मला अजून एक प्रश्न विचारावासा वाटतोय की हे पुस्तक तर तुम्ही लिहिलं, पण अशी अनेक पुस्तकं आम्हाला वाचायला मिळाली पाहिजेत, तर वाटतं का की एखादा गोष्टीवर प्रकाश टाकायचा किंवा एखादं पुस्तक तुम्हाला या विषयाचं करायचंय की जे खरंच गरजेचं आहे, असं कुठलं आहे का काही मनात? हो, सध्या तर मी एक करते ते मी जरूर सांगेन की ऑन नॅशनलिझम या पुस्तकाचं मी त्यांच्या लेखांचं भाषांतर करते मराठीमध्ये. कारण सध्या राष्ट्रवाद हा विषय खूप उसळी मारून वरती आलेला आहे. आणि तुम्ही आम्हाला कोण शिकवणार आहे राष्ट्रवाद काय ते, असा पक्ष त्याच्यामध्ये निर्माण झालेला आहे. म्हणून श्री अरविंद आणि राष्ट्रवाद ते भाषांतर मी करते. तसंच मला मिशेल डॅनिनो यांचं जे मूळ पुस्तक आहे 350 पानाचं, कारण आता आपण ही छोटी आवृत्ती केलेली आहे, लघु आवृत्ती केलेली आहे, पण त्यांचं 350 पानाचं जे मूळ पुस्तक आहे ते अनुवादित करायला मला नक्की आवडेल. वा, छान. आणि मला तर असं वाटतं विवेकानंद केंद्र प्रकाशन विभागातर्फेच तुम्ही हे पुस्तक अनुवादित करा.
त्यालाही पुरस्कार मिळो हो. आणि त्यानिमित्ताने परत एकदा तुमच्याशी गप्पा टप्पा करण्याची संधी मला मिळो. हो. तर मला छान वाटलं खूपच. तुम्ही आमच्या या स्टुडिओमध्ये आलात आणि आम्हाला छानपैकी या गोष्टी टाकू शकलात. झंकार स्टुडिओचे पण मी आभार मानते. आपण आता इथेच थांबूयात. मला आपण या ठिकाणी बोलवलं मुलाखतीसाठी, त्याबद्दल मी विवेकानंद केंद्राची आभारी आहे. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.